प्रत्येक पनीर सारखं नसतं. शुद्धतेची खात्री करूनच योग्य पनीर निवडा. गोकुळ मलाई पनीर हे शुद्ध दुधापासून तयार केलेले आहे. त्यामुळे त्यात नैसर्गिक दुधातील फॅट, प्रथिने आणि कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळते. काही पनीर वनस्पतीजन्य तेल, स्टार्च किंवा इतर घटकांपासून तयार केलेले असू शकते. म्हणून ग्राहक म्हणून जागरूक व्हा आणि पनीर घेताना गोकुळच मागा. शुद्धतेचा विश्वास, चवीचा आनंद. आजच घरी आणा गोकुळ मलाई पनीर. सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ मराठवाडी बेरडकी इथं झालेल्या वादळात तेथील रहिवाशांचं मोठं नुकसान झालं. बेरडकी येथील नुकसानग्रस्त कुटुंबांना शिवसेना आमदार दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जीवनावश्यक वस्तू तसेच आर्थिक स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख दिनेश कावडे, सावंतवाडी पंचायत समिती सभापती सुष्मिता जाधव, अभिजित मेस्त्री, युवा सामाजिक कार्यकर्ते आनंद उर्फ नंदू गावडे, बबन रेडकर, धनंजय गावडे, निखिल गावडे, यश गावडे, साई नाईक, उत्तम नाईक तसेच इतर शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार दीपक केसरकर यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आणि लवकरात लवकर शासकीय मदत मिळण्याच्या दृष्टीनं तहसीलदारांना तातडीनं पंचनामा करण्याचे आदेश दिले. आज या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती आल्यामुळे आमच्या या बेरड समाजाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ही माझी आजी घर पूर्णपणे उद्ध्वस्त झालं. पूर्ण घराच्या पूर्ण थांबल्या गेल्या, पूर्ण घर पडलं. या आजीला आमच्या या शिवसेना पक्षाकडून आमदार दीपकबाईच्या माध्यमातून आम्ही तिला 10,000 रुपयाची मदत करत आहोत. तसेच आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आमचे अभिनेत्री असतील, आमचे सभापती मॅडम आहेत, तसेच आमचे सर्व मंत्री आहेत, बाकीचे आमचे हे सगळे तमाम आमची ही जनता यांच्या समवेत आम्ही आज तिला 10,000 रुपये सभापती मॅडम त्याला देतील.